लोणंद इथून निघालेली माऊलींची वारी जेव्हा पहिल्या रिंगणासाठी पुढे चालली होती, वारकरी अत्यंत उत्साहात विठू नामाचा गजर करत होते. पण अचानक तिथे असा एक अघटित प्रकार घडलाय की ज्याने संपूर्ण वारकऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकली. पहिल्या रिंगणापूर्वीच वारीत असा काही प्रसंग घडला की ज्यामुळे लाखो वारकरी जागीच थांबले. खरं तर 2-3 दिवसापूर्वी जेजुरीमध्ये जो वारकऱ्यांचा दुर्दैवी प्रकार झाला होता त्याचं दुःख अजूनही वारकरी विसरले नाहीयेत. जेजुरी नंतरचा हा तिसरा मुक्काम होता. काल निरास्नान सोहळा पार पडला आणि आज चांदोबाचा लिंब इथे एक उभं पहिलं रिंगण होणार होतं. या ऐतिहासिक उभ्या रिंगणाकडे जात असतानाच वारीमध्ये अचानक एक खळबळ उडाली. कारण एक अनियंत्रित झालेल्या एका ट्रकचा हॉर्न जोरात वाजत होता. एक ट्रक वारीच्या दिशेने येताना दिसला. एका क्षणात तिथे असणाऱ्या प्रत्येकाला भीती वाटू लागली, कारण जेजुरीपेक्षाही भयानक घटना आता डोळ्यासमोर घडणार होती. जेजुरीच्या वेळी खूप कमी लोक चालत होते, पण आता तर अख्खी वारीच रस्त्यावर होती, ज्यामुळे सगळं बिघडणार होतं. भीती क्षणाक्षणाला वाढत होती, पण पुढील एका मिनिटाच्या आत एक मोठा आवाज झाला. सगळीकडे पळापळ सुरू झाली. लोकांच्या किंकाळ्या सुरू झाल्या. तिथे एक भला मोठा घोळका जमा झाला. त्यानंतर काही वारकरी तिथे गेले आणि तिथे जे पाहिलं त्याने अक्षरशः त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. मग नेमकं कोणता थरार आज त्या ठिकाणी घडला? पहिल्या रिंगणाआधीच काय अघटित प्रकार घडला? लोक का माऊलींचा कोप झाला असं म्हणू लागले? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. माऊलींच्या पालखी सोहळ्यामध्ये एक विचित्रच प्रकार आज घडला. खरं तर काल निरास्नान सोहळा पार पडला होता. भाविकांच्या उपस्थितीत काल निरास्नान सोहळा अख्ख्या महाराष्ट्राने काल पाहिला. माऊलींच्या पादिका नदी पात्रात स्नान घालण्यात आल्या आणि त्यानंतर लोणंद इथे मुक्काम होता. आणि लोणंद नंतर सगळ्यात महत्वाची जी घटना असते, जी अभूतपूर्व घटना, ज्याची डोळे लावून वाट पाहिली जाते, ते असतं पहिलं उभं रिंगण, जे चांदोबाचा लिंब इथे पार पडत असतं. आणि लोणंद ते चांदोबाचा लिंब याच्यामधलं जे अंतर आहे ते देखील भरपूर अंतर असतं. मध्ये दुपारचा विसावा असतो, पण त्यानंतर मधल्या ठिकाणी एक विचित्रच प्रसंग आज त्या ठिकाणी घडला आहे. आता वारकऱ्यांना वाटत होतं की निरास्नान झालं, आता माऊलींचं संकट आता पूर्ण टळलं आहे, सगळं काही मार्गी लागेल. पण आता जवळपास लोणंदचा मुक्काम आटोपून सकाळीच वारी जेव्हा निघाली होती, कारण की पुढचा मुक्काम तरडगावला होता, जेव्हा दुपारी पहिल्या उभ्या रिंगणाची उत्सुकता सगळ्यांना लागली होती. कारण की साधारणपणे दुपारी 4 ते 5च्या दरम्यान ते उभं रिंगण होत असतं. त्यामुळे सगळेजण पाऊलं त्या ठिकाणी उचलत चालले होते. पण कुणालाच माहिती नव्हतं की रिंगणाचं पवित्र पाऊल टाकण्यापूर्वी वारीच्या वाटेवर एक भयानक आणि अघटित प्रसंग समोर घडणार होता. खरं तर जेजुरीच्या घटनेनंतर संपूर्ण पोलीस प्रशासन प्रचंड हाय अलर्टवर होतं. जेव्हा माऊलींच्या पालखीनं सातारा जिल्ह्यात जेव्हा काल प्रवेश केला होता, तेव्हा पुणे पोलीस प्रशासनानं वारीची संपूर्ण सुरक्षिततेची जबाबदारी सातारा पोलिसांकडे सोपवली होती. हा भव्य सोहळा, सुरक्षेचा ताफा टीव्ही चॅनल्सवरही दाखवण्यात आला. आता प्रशासनानं कोणतीही कसर सोडली नव्हती. सामानाच्या गाड्या, पाण्याच्या टाक्या, इतर खासगी वाहनं वारीच्या मार्गात येऊ नये म्हणून पूर्णपणे वेगळ्या मार्गाने त्यांना बायपास करण्यात आलं होतं. कारण की जेजुरीत एक वारीच्या सामानाचा ट्रकच तिथे घुसला होता, ज्यामुळे आता अशा प्रकारचे ट्रकला सुरक्षितपणे बाजूला काढण्यात आलं होतं. दोन्ही लेग ब्लॉक करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पण म्हणतात ना, कितीही काळजी जरी घेतली तरी निसर्गाच्या मनात काय असतं, देवाच्या मनात काय असतं, देवाने काय लिहून ठेवलेलं असतं हे कोणालाच कळत नाही. आणि अगदी तिथे तसंच घडलं होतं. वारी अक्षरशः सकाळपासून अतिशय शांततेत चालली होती. टाळ मृदुंगाचा गजर सुरू होता, पण एका लहानशा चुकीमुळे आणि दुर्लक्षामुळे एक अमंगळ प्रकार घडणार होता, ज्याची कल्पना 7 लाख वारकऱ्यांपैकी एकानेही केली नव्हती. चांदोबाच्या लिंबापाशी माऊलींचा रथ पोहोचण्यापूर्वी वारीमध्ये एक असा प्रसंग उभा राहिला, ज्याने थेट अक्षरशः प्रत्येक वारकऱ्याच्या काळजाला हात घातला. खरं तर आता सकाळपासून वारी निघाली होती. जवळपास 9, 10, 11, 12 साधारणपणे प्रत्येक तास वारी मजल दर मजल करत चांदोबाच्या लिंबापर्यंत येत होती. कारण की तिथे तो अभूतपूर्व प्रसंग घडणार होता. कारण की अक्षरशः ज्यावेळेस रिंगण होत असतं तेव्हा रिंगणामध्ये अक्षरशः माऊलीच त्या अश्वावर बसत असतात आणि अक्षरशः त्या जो अश्व आहे तर त्या अश्वाच्या पायाची धूळ लोक कपाळाला लावत असतात, कारण की जेणेकरून माऊलींचा एक प्रकारे आशीर्वाद त्यांना मिळत असतो. पण त्यांना माहिती नव्हतं की तिथे पोहोचण्याच्या आधीच आणखी एक अघटित प्रकार तिथे घडू शकतो. आता खरं तर हळूहळू वेळ वाढत चालली होती. वारी आता हळूहळू एका ठिकाणाहून जाऊ लागली होती. आता अचानक झालं असं, सगळे विठू नामाचा गजर सुरू होता. कुणी टाळ वाजवत होतं, कुणी मृदुंग, तर कुणी विणा हातात घेऊन हे करत होतं, तर कुणी हाताच्या टाळ्याने वाजवत होतं. सगळीकडे वातावरण होतं, पण कुणाला माहित नव्हतं की पुढील काही मिनिटात एक थरार घडणार आहे. अचानक
एका दिंडीच्या बाजूला झालं असं सगळं वातावरण सामान्य होतं, पण अचानक झालं असं की रथाच्या पाठीमागे काही अंतरावर एक दिंडी होती. त्या दिंडीतले 50 ते 60 वारकरी एकाच ठिकाणी गोळा झाल्यासारखे दिसू लागले. अचानक एका ठिकाणी सगळेजण गोळा झाले. आता जेव्हा अचानक एका ठिकाणी सगळेजण गोळा होतात तर तेव्हा काहीतरी अघटित घटना घडलेली असते याची कल्पना येते. आता जे लोक प्रचंड मागे होते किंवा जे खूप पुढे गेलेले होते ते देखील मागे वळून पाहू लागले का नेमकं काय गोंधळ आहे. आणि अगदी त्याच सेकंदाला आता हा गोंधळ कुठे आवरतोय ना आवरतोय तोच एक अनियंत्रित ट्रक त्या ठिकाणी येताना दिसला. एक मोठा हॉर्न वाजताना दिसला. आता सगळ्यांना जेजुरीच्या याची आठवण झाली होती. ट्रक रस्त्यावर सळत चालत नव्हता. डावीकडे उजवीकडे हुलकावणे खात थेट तो गर्दीकडे येतोय का असं दिसत होतं. तो आवाज आणि तो थरार पाहण्यासाठी वारीत एकच हल्लकल्लोळ उडाला. लोकांना वाटलं ट्रकचे ब्रेक फेल आहेत, आता तो वारीत घुसणार. जेजुरीच्या अपघाताचा तो भयानक व्हिडिओ कालच सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालेला होता आणि तो सीन प्रत्येकाच्या डोक्यात होता. आता अनेकशा महिला पुरुष त्या ठिकाणी घाबरू लागले. पळा पळा असं बोलू लागले. लोक जीव वाचवण्यासाठी हायवेच्या कडेला असणाऱ्या जागेला बसू लागले, तर काही जण झाडाशी शेजारी जाऊ लागले. आता अक्षरशः मागच्या वेळेस जेजुरीत जे घडलं होतं ते सगळ्यांनी पाहिलं. ड्रायव्हर म्हटला मला ग्लानी आली, मी तापाच्या गोळ्या घेतल्या होत्या आणि त्यामुळे असं घडलं. पण इथे वेगळाच विषय होता, कारण की पुढील 2 सेकंदात एक प्रचंड मोठा आवाज झाला. तो आवाज इतका मोठा होता की जणू काय टायर जमिनीला इतके घासले आहेत, त्या रस्त्याला इतके घासले आहेत की जणू रस्ताच उखडून गेला आहे. तर अशा प्रकारचा कर्णकर्कश आवाज त्या ठिकाणी आला. डांबरी रस्त्यावर टायर घासल्याचा आवाज इतका मोठा आणि कानठळ्या बसवणारा होता की संपूर्ण परिसरात धुराचे लोट उठले. ट्रक वारीपासून अवघ्या काही फुटाव थांबला, पण लोकांची नजर आता पुढच्या दृश्याकडे गेली. आता 50% लोकांना वाटलं की काही झालं नाही, पण 50% लोकांना दुसरा संशय होता. पण दुसरा संशय खरा ठरला, कारण की ट्रक थांबला होता पण भीषण परिस्थिती निर्माण झाली होती. लोकांच्या किंकाळ्या थांबत नव्हत्या. पण तिथे पाहिलं तर जिथे गर्दी झाली होती, जिथे घोळका 5 मिनिटापूर्वी झाला होता, प्रत्येक जण त्या दिशेला पळू लागला होता. काही जणांनी ट्रकला त्या ठिकाणी बाजूला काढण्याचा प्रयत्न सुरू केला होता, पण तिथे जाऊन जिथे घोळका झाला होता तिथे आता सगळ्यात मोठी गर्दी झाली. तिथे पाहिलं तर काय, एक आजोबा जमिनीवर पडले होते. आता आजूबाजूला असणारे वारकऱ्यांना देखील चिंता वाटू लागली होती. सगळ्यांना वाटले ट्रकचा याचा काही विषय आहे का. लाखो वारकऱ्यांचे पाय जागीच खेळले. वारी पूर्णपणे थांबली. बंदोबस्तात असणारे अधिकारी रेस्क्यू टीम बाजूला करत होते. हातानं प्रथमोपचार किट घेऊन तिथे आले होते. आजूबाजूला वारकऱ्यांच्या चेहऱ्यावर भीती, डोळ्यात अश्रू. देवा, वारीत हे काय सुरू, माऊलीचा कोप होतोय का, अशा दबक्या आवाजात चर्चा सुरू झाल्या. पण सत्य सगळं दुसरं समोर येणार होतं. डॉक्टरांच्या पथकानं धाव घेतली. डॉक्टर आल्यानंतर ते सत्य उघडकीस झालं. तपासणीनंतर डॉक्टरांनी पाहिलं की हे जे बाबा होते यांचं प्रचंड वय झालेलं होतं. ट्रकचा इथे काहीच विषय नव्हता. आवाज कुठल्याही प्रकारचा झाला नव्हता, ना कुठला ट्रक तिथे आला होता. पण बाबांचा विषय वेगळा होता, कारण की बाबा हे साधारणपणे दुपारचं कडक ऊन, घाटातील चढण आणि जेजुरीच्या आठवणीमुळे तो ट्रक त्या ठिकाणी त्यांना दिसला आणि अचानक त्यांना त्रासामुळे चक्कर आली आणि ते जमिनीवर कोसळले. आणि जमिनीवर कोसळल्याचा आवाज त्या ठिकाणी आला आणि अक्षरशः एका गाडीने देखील साईडला ब्रेक मारला होता. तर हे सगळं मिक्स झाल्यामुळे एक प्रकारची खळबळ त्या ठिकाणी उडाली आणि अक्षरशः त्या बाबांना मग तिथे नेण्यात आलं. त्यांना ओआरएसचं पाणी देऊन सुखरूप हे करण्यात आलं. सत्य समोर येताच ज्ञानोबा माऊलीचा जयघोष झाला. वारीत कोणताही अपशकुन किंवा अनर्थ झाला नाही. साक्षात विठुराया प्रत्येकाच्या पाठीशी आहे. आता सगळ्या दिंड्या आता त्या ठिकाणी पुढे जातील आणि सगळं त्या ठिकाणी व्यवस्थित होईल. तर अशीच आहे. तर माऊलीच्या रक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. रामकृष्ण हरी.